दिसली फुल डोक्यामध्ये 2-3 फुल बघा कसं दिसतोय आपल्या नॉर्मल लाईट्सवर आणि वॉर्म लाईटचं लुक बघा कसं वाटतंय. नमस्ते सर्वांना. तर आता बघा मी आजी आत्याच्या घरी आलो आहे आणि आजीला न्यायला आलो आहे. आत्याला थोडंसं काम आहे म्हणून आत्या नाही येते. बरोबर आजी जाते. हां आजी येते आमची. रिबन कापायला आजी जास्त होणार आहे. हां चला चला या बाय बाय बाय. चला आरामात उतरा. नको नको ना आजी का बी एकटी बिंदास. आजीची पायवाट आहे. रोजची आहे ना. काय खालून जाऊया. होय काय खाते आजी सुपारी खाता. गाडी कुठे लावली दाखवतो. हा वरती लावल्या गाडी वरती तिकडे. चला चला आता इथे बघा मी आजीला घेऊन आलो आहे आणि आपलं घर समोरच आहे आणि वरती आपले दोघं जण हात दाखवतात आहेत. हे काय लटकवलं सर्व. चालू झाला लटकवायला. आजी ते काय लटकवलं वरती तर चादरी ठेवल्यात बघा. हा आलो आलो. बसा बसा बसते बा पहिलं बसा आराम कर. काही दिवसांनी आली शिवाहारा शिवाहारा. पाणी देतो. हा पाणी नको हाय आहे आजी बघा गरम पाणी घेऊनच येते. हाय तिला एकदम एकदम त्याला टाकलं ना त्याला टाकलं की जाते त्याच्याकडे. हो ते आमच्याकडे पण तसं होता. त्या चिकू आहे ना त्या बोक्याचा वरून घेतात. तो दुसरा आला ना अजून एक. ठेवते का ठेव नाही खाऊ देते. बापरे पुढे एक दोन पुढे खातात टायमाला. चला चला आता आपण जाऊया वरती. आजी पण खूप दिवसांनी येते. हा कशी कशी झाली आता साईज कशी झाली. मस्त मस्त झाली ना. तरी बघा लागली बुकायला. हे काय लटकन लावले कावीचं हे काढलं त्याला नवीन डिझाईन. नाही दोरी तुटली ना कपडे सुकवायची. सर्व साफ एकदम क्लीन झालाय ना. अजून अर्धा पुसायचा आहे. काय अर्धी लादी पुसायची आहे. हा हरे राम या हरे राम. रामकृष्ण शिवारा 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 बाय बसला वाट. होय या. काय मग बरं काय तब्येत मेंग्याने झपला होता का काय बरे. खुर्ची बसायला. हा हा या बसा. अगं काय नाही कसं खाल्लं मी धाव मारला एकदम. काय आणलं पण नाही काय हे बघा कसं दिसतंय. आपली ग्लास फायबर ग्लास लावलेली आहे. पडतच नाही असं म्हणलं. आतून बंद आहे. आतून आपण उघडूया. चला हे बघा आतून असं वाटेल एकदम ट्रान्सपरंट आहेत ना. नाही लावलेलं असं वाटणार पण लावले आहेत बघा. इथे बघा 3 बेड लावले आहेत आणि इकडे आपली हे आपल्याला ओपन करून आता तुम्हाला सर्व दाखवणार आहे. पण जर इकडे रेड ब्लू नको तर तिन्ही रेडच लावूया आणि तिन्ही ब्लू आपण त्या साईडला लावूया. आता इथे बघा 3 असे लावलेले आहेत. तर ह्या रूममध्ये रेड ब्लू आणि ब्लू आहे ना. तर आपण हा रेड तिकडे नेऊन ब्लू एक्सचेंज करूया. हे बघा ब्लू तिथे ब्लू आणि रेड.
आणि पूर्ण क्लीन आहे बघा, क्लीन झालेलं आहे व्यवस्थित सर्व मॉब आणि त्याच्या साईज पण. तर इथे बघा मी वरतून आलो. आता आपल्याला वरती आपण जे पडदे घेतले होते ना, आता जे आपल्या काच लागली आहे तिकडे बघा 1 2 3 आणि 4 पडदे. त्याची कशी मला साईज माहिती नव्हती म्हणून मी मुंबईवरून आणले नव्हते. बाकीचे जे पडदे आणि ते सर्व आणलेले आहेत. मिसमॅच होऊ शकतं पण आपण बघूया सर्व अरेंज करून. तर हे पडदे घेऊन मम्मी आणि मी चाललो आता वरती. चला लाईट बंद करा इकडची. हां आता ह्याच्यात सर्व आणलंय ना, बेडशीट आणि काय काय वेगवेगळं सर्व आणलंय ते आता आपण बघूया खोलून काय काय आहे ते सर्व. इकडून पण काप अजून. ठिकाणी पकड घेतलीस मग पट्ट्याची ते ताट हाय ना, खाटोल टाकू खाली बेडवर पण ठेवला नसता. दिसेल ना आपलं उजेड आहे ना. हे वरती टाकायचं ना असेल. हे काय आहे सांगा काजल, छोटी आहे का मोठी आहे? मोठी झाली. केवढी मोठी आहे बघा. या काकी आतमध्ये टाका ते. ही एक रजाई आणली बघा. लांब कर मस्त आहे. आणि क्वालिटी बघा त्याची कशी आहे. नरम आहे ना ते. ऊब आहे का? छान आहे. छान आहे ना. मस्त आहे प्रिंट. ऊब आहे. ती फ्लावरची भारी आहे. आजीला आता तू उभा आलेली आहे. आजी आज हा हे ऊब आहे ना. चला. एक अंगार घेतला चला ते ना. ठेवा तसेच. दुसरे बघा काय काय. ही तिसरी प्रिंट बघा. क्वालिटी आहे का आपल्या मटेरियलला? मग काय? वा, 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 गुलाबाचं फूल. आणि हे बघा टायगर आली, टायगर. वाघीण आली, वाघीण पकड. दबाचा फूल, दबदबा. या साईडला हो, तिकडे डस्टमध्ये नको इकडे. तरी आम्ही लादी सर्व पुसलेली आहे. लादी आता पुसलेली आहे. हे पण कसं आहे. नाही का? मस्त आहे. गोमू दाखवते लिहून. गोमूच्या डोक्यामध्ये 2-3 फूल. गोमू दाखव. आता हे एकदमच म्हणजे जरी असे असले तरी हे एसीचे कहे आहेत. अंगावर घ्यायचे ते हे म्हणजे असे आहेत ना की तुम्हाला थंडी पण लागणार नाही. हे अशी एक माणसाची आहे. हां अंगार घेऊ. हे 2 माणसांचे आहेत सर्व. हे कलर हे सिंगल छान आहे. ठीक आहे ठेवा एक. ते पण सेम आहेत ना. हां सेम आहे पण किती पीस आहेत बघा. एक माणसाचे. बाहेर जातात हे 2 3 काढतोय सगळे. हां काढा सगळे 4 घेऊन. हा काढला? 5 हां काय? 6 बरोबर. 6 आणलेत ना. 6 बेडला 6 आणलेत. मोठे लोक असे अंगार घेऊन जातात ना. मोठे काय आता तुम्ही पण घालायचं. अशा बघ असे घेऊन जातात ते बघ. हां असे असे मम्मी बा असे ब्लँकेट घेऊन जातात बघ बरोबर. अरे असे लागतात मग बसतात ना काय. आपण असं जाऊया का शिर्डीला. असे काकी किती आहे. हे बघा हे टॉवेल. आणि हे टॉवेल आणलेत. मस्त. हे असे कधी वाजणार नाही. एक काढते यातला. ते क्वालिटी दाखव सर्वांना कशी आहे वाजण्याची मग चांगली. टॉवेल द्यायला लागतात ना. ती. मी एक हॉटेलच्या प्रमाणे सर्व आणलेत व्यवस्थित. बरोबर आहेत ना. मस्त आहे. मोठे पण आहेत. क्वालिटी चांगली आहे ना. होय. अजी छान आहेत. छान. असे 6 पीस आणलेले आहेत ते. हे बेडशीट आहेत ना. हां हे सर्व बेडशीट आहेत. कवर आहे, उशीची कवर आहे. हे उशीचे कवरे सर्व. उशीची कवर आहे. मम्मीने बघा काय काढला सगळं. हे सर्व आपल्याला लावायचे आहेत आता सर्व बेडशीट्स आणि बेडशीट आहेत. बेडशीट आहेत. बेडशीट आहे. बेडशीट्स आहेत ना. गादीवर टाकायला. हे करता उशीची कवरा. आता त्यात काय काय चला अजून दाखवा फटाफट. हे गादीवर टाकायला. हे सगळं बेडशीटच आहे. हे बघ. वेगवेगळे बेडशीट आहेत ना. कवर पण आहेत का? हां बेडशीट आणि पिलो कवर आहेत आणि बेडशीट्स आहेत ते. मस्त. ह्यातला एक आपल्याला हा एक आहे. हा बघा. हे उशीची कवर आहेत वाटतं ना. हां ते उशीचे कवर हे आहेत. उशीची कवर आहे. नाही ते पण बेड कवर आहे मम्मी. हे बेडशीट कवर आहे. हे पण बेडशीट कवर बेडशीट आहे. हां हे बेड कवर. कारण कसं बेडशीट बदलायला लागतात हे ना सिंगल फटाफट. आहेत ना. सिंगल आहेत ना. हां ते बघायला लागतील आता काय आहे ते. आणि त्यासोबत हा गुट्टा कर. हा ते काढ. पैठणी. हां हे सर्व पैठणी. हे कसे पायाखाली हवे आहेत ना. पुसणी. हां तर एक पीस दाखव मला. मस्त आहे. असे 12 पीस आणलेले आहेत म्हणजे सर्वीकडे पाय पुसायला ते व्यवस्थित आहे ना. बाजूला ठेवायची. हां इथे ठेव कुठेतरी. हा. हे पण चादरेच आहेत. निघाली.
हे बघा हा. चादरीच आहे. आणि हे काय हे आपले व्हाईट बेडशीट्स आहेत हो मी अच्छा एकदम केअरफुल म्हणजे एकदम व्हाईट व्हाईट दिसायला आवडेल ना पूर्ण बेडवर व्हाईट व्हाईट हॉटेलमध्ये असतं. हॉटेलमध्ये तर हे हॉटेलचेच असे हे सर्वच चांगले चांगले आहेत पण कलरफुल आणलेत कोणकोणते आणि कोणकोणते व्हाईट आणलेत हे बघा, हे पण हे सर्व बेडशीटच आहे. नाही हे सर्व पिलो कवर्स आहेत पिलो कवर आहे. हां आणि हे पण बेडशीट बेडशीट विथ पिलो कवरवाले अच्छा म्हणजे दोन्ही असतात ना म्हणजे पिलोज पण मॅच झाले पाहिजे ना फक्त 2 आणलेत मी ट्रायलसाठी एवढे सर्व नाही, पडदे. आता पडदे पडदेचे बघा हे सर्व पडदे अरे मॅचिंग होईल ती होतील मग मॅचिंग झाले. ते आणि ते मॅचिंग झाले प्रिंट मग त्याचे मॅचिंग झाले है ना? आणि टेक्स्चर पण हे विंडोजचे आहेत 4 असतील बघ 4 आहेत. तर एवढं सर्व आता आपल्याला सर्व लावायचं आहे व्यवस्थित मग हे सर्व लावल्यावरती मग आपलं आता सर्व पहिला बेड कोणता बेडशीट घालणार? कोणतंही घालूया आपण बघूया आपण डिसाईड करूया तसं घालूया तर आजीला विचार, आजी हा कोणता पहिला बेडशीट कोणता घालायचा? पहिला रंगीत का सफेद घालूया काय करूया हा कलर मध्ये चांगला रंगीत झाला रंगीतवाला हा हा गुलाबाचा फूल वगैरे बापरे ते 2 ते कसे मी आणले माहिती समजा आपल्याला बेड जॉईन करायला वाटले तर दोघांना ते एकत्र द्यायचे ते ना हा. डबलवाले ते डबल तर इथे बघा आम्ही बेडशीट घालायला स्पेशल माणसं बोलवलेले आणि लाईनीत उभे केलेले आहेत पहिला बेडशीट या या लाईट झाल्या. चला पुढे चालू करू आम्ही. हां तो बेडशीटवर दाखवा आणि आमचा बेडशीट बघा सिंगल बेडशीट असे 2 आहेत त्यातलं एक आम्ही घालतोय हां येस तर हा गेला पहिला बेडशीट काजल आणि आजीच्या हाताने आता ते व्यवस्थित करतील तोपर्यंत आपला दुसरा बेडशीट या या तुम्ही या मॅडम या स्वागत आहे हा दुसरा बेडशीट बघा आणि जे घालणार आहे त्यांनाच विचारा हाताला तुम्हाला टच होतं तर क्वालिटी कशी वाटते बेडशीटची चांगली आहे ना एकदम मस्त वाटेल. ओके तर हा बघा तिसरा आमचा बेडशीट या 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 मॅडम स्वागत आहे तुमचा रूम मध्ये असा घालून असा बसून माझं अगं, झोपून थांब. पण जायचा. थोडे लवकर हे बघा 3 बेडशीट लागलेले आहेत 1 2 3 असे वेगवेगळे ते काय कॉम्बिनेशन असे नाही लावलेत पण असेच ठेवले आहेत आपण साधारण आहे ना अजून लावायचे आहेत लावायचे तर इथे असे झालेले आहेत आता आपण चादरी अंगावर घ्यायची. अंगावर घ्यायचे चादरी हा, चला ते सिंगल बेडवाले आहेत ना ते घेऊया आपण हे बघा हे सिंगल बेडवाले आहेत आणि हे डबल बेडसाठी आपण आणलेले आहेत बरोबर 3 घे 3 आणि ते कसे ठेवायचे माहिती आहे ना असे ठेवायचे तुम्हाला दाखवतो बघा हे बघा आडवे असे. असे आडवे ठेवायचे बरोबर ना थांब चला हा तसेच तसेच ठेवा हा ठेवा तिथेच नाही जरा तिकडे अजून तिकडे बस बस तुझ्याकडे खेच का ते बघा आजी तिकडे जास्त केलं आजी माझ्या इथे खेचा. बघ बस हा ठेव तसेच हा हे बघा असेच सर्व इकडे पण ठेवायचे व्यवस्थित दे आमचा चुका नाही फोल्ड जास्त मोठी झाली तुमची बघा तरी पण ठेवून बघा आम्ही कशी नवीन आहे आम्ही तर समजू शकतो सर्वात नवीन आहे आम्ही या हे मोठे झाले जास्त वाटतं बघू हा हे बघा अशी हे बघा हे मोठी झाली आहे हे छोटी झाली आहे समजून घ्या सर्वांनी आम्ही नवीन आहे ह्याच्यात ही तर लयच बारीक झाली चपाती थांबा मी बरोबर होती. हा जाऊ दे असे मोठी ठेवा चला बरोबर होती हा, अशी ओके. अशी बरोबर. बरोबर आणलेली होती ती हा. हे बघा असे सर्व लावलेले आहेत हे अशी बेड रेडी होतात आहे, ठीक आहे मोठी करा. दुकान राहू त्यासोबत आता मी चाललो आहे उशी आणायला काजल ये माझ्यासोबत उशीचे कवर बघ बाहेर आहेत ना मी तकिया इथे आपल्याकडे 2 व्हरायटीचे तकिया आहेत हे बघा हे छोटे तकिया आणि हे मोठे तकिया काजल याच्यातले घेऊन जा 2 एक हातात पकड 2 दुसऱ्या हातात पकड 3 हवेत ना 3 झाले 3 झालेत ना ओके चला अजून चालू व्हायला जरा आहे ना संध्याकाळची वेळ आहे ना बघा कसं रेडी होते आता प्रॉपरली चला ते बाहेरच फोडा कारण त्याला कसं धूल लागली असेल ना आणि त्याचे पिलो कवर आहेत ना ओके काकी सर्व काढा बघूया आपण डिझाईन चूज करूया कोणकोणते डिझाईन येते त्याच्या अकॉर्डिंग घेऊया ना हां त्याच्या अकॉर्डिंगली घ्या सर्व ते बघ त्याला हा जाईल फर्स्ट आहे ना तो तिकडचा त्याला हा जाईल थांब आपण जुन्या माणसांना विचारूया आजी कोणता आवडते सांगा
3 द्या, कोणते आवडणार आहे तुम्हाला, जे आवडलं की 3 द्या, आपण ते घालूया. हा बरं या एक घे. हा तोपर्यंत काजल उषा फोडून देते. उशीची क्वालिटी बघूया आपण. मम्मी ह्या हे बघ, इकडे येऊन पिलो फाईट करू नका असं. घे काजल. चांगलं आहे ना एवढीच आहे. सर्व? हे आपण बसून जरा केलो तर उशी उशी. मग चालेल. घे. बघा काजलने आपल्या आवडीचं उचललेलं आहे पहिलंच. असं वाटतं दुकान लावलं. हे बघा. हां चल तू इकडे ये. ह्या साईडला आहे पहिली. तू इकडे काजल, या इकडे पाडू नको, इकडे ये. हाय पण तिथे आहे. जे उरलेले आहेत ना ते पण आपण सर्व घेऊन जाऊया. आपण पिलोना कसं कवर टाकूनच घेऊन जाऊया. कवर टाकून ठेवूया, मग नंतर मग आपल्याला टाकायला नको वेगवेगळे. तर हे आपले अजून 3 पिलो आलेले आहेत. आता बघा सर्व गडबड आहे, सर्व पॅक करायची. हे घ्या, आहेत ना पिलो कवर अजून, हे पण लावून टाका. हां लावा. त्याला हे करा. ते हां सर्व घाला, सर्व घाला. मला काय कुठे आहे. त्याला नाही आहे ना काय? त्याला नाही आहे तसं मग असंच आहे वाटतं. नाही तर कोणाकोणाला असतात त्याचे घालायला ना. ठीक आहे. मला वाटतं ते उशाच मोठ्या आहेत जास्त पिलो कवरपेक्षा, है ना? हे कवरं लहान आहेत. कवर लहान किंवा उशा मोठ्या असं झालं ते. दक्षिण द्या. बरोबर शिरतील वर व्यवस्थित. त्याला आहे ना. ह्या पिलोना बघा जरा. या किलोनं होती ती कवरं. आहेत अजून कवर ते? तिकडे आहेत ना कवर नाही घालून काय? आधीच्या इकडे. काय झालं? हे छोटे आहेत तर ते मोठे आहेत ना. काजल हे पण खोल, हे पण खोल, सर्व खोल. आजी एक द्या. जरा पिशव्या फेकायच्या आहेत ना. ठीक आहे. आता केलं तर काजल. हे काजल, तू त्या पिशवीवर तिथे बस आणि आजी इकडे उडवते, तुम्ही आजी तिकडे उडवी, काकी तिकडे उडवी, मी इकडे उडवते. ही लय मोठी आहे. कवर मोठा आहे, पिल्लो छोटा आहे सगळं. हां हे असं पाहिजे, असं पाहिजे. छे असं थोडी असतो पण. असंच असतं. हे एवढा ठीक काय आहे. लोकांना हे पण जास्त ते लागतं ना उंच. म्हणून कोणासाठी हे आणलंय तर कोणासाठी ते आणलंय. एक छोटी एक मोठी दिली जाईल तुम्हाला. काय लोकांना हे जास्त लागतं. हे बरोबर आहे. आजी काय म्हणायचं कोण आलं की? कोण आपल्याकडे कस्टम वर आलेत ना. कस्टम ऑफिसर बोलायचं तुम्हाला कुठचा आवडताय तकिया याच्यातला ते घ्या तुम्ही. छोटा आवडताय का मोठा आवडताय? आवडताय. चल काजल घे 2 अशी टोपी तसले. पाहिजे. हां अशी टोपी पाहिजे. ह्याला टोपी आहे, दुसऱ्याला टोपी नाही. हा हे बघ, हा एका टोपी बाहेर काढ. हा टोप्या घाला त्याला असे. पण हे कसं राहत नाही त्यामध्ये. ठेवलात काय? चल. पातळ आहे ना. हे 3 उशा, सर्व उशा ठेवल्यात. हां आणि छोट्या एक उशा छान वाटतात त्यांना बघायला असे. एक एक राहू दे. दोन नको का सिंगलच. आता कुठे उद्या आता हे बेड झालेत ना सर्व. आता तयार झाले. तयार झाले. तयार झाले. आता पडदे लावूया इकडचे. हा आता पडदे लावून घे. हे काय ते सिंगल हे डबल फॅमिली होती ते. हां मध्ये ठेवला तर डबल पण होईल. हाँ सिंगल आदमी आता ना तो उधर सोता है. हां डबल आता तो इधर सोता है. हाँ असं लिहून जावं. बरोबर ना. हां ठेव तिकडे. आजी तसं इकडे सिंगलही लागेल आणि आपण डबल आणलेत ना तर हे जॉईन केले की डबल सुद्धा झाले. हा बरोबर. डबलचे बेडशीट आपण आणलेले आहेत वेगळे. हो. ओके. आणि तिसरं आपण इकडे ठेवलेलं आहे. इकडे खुर्ची पण आहे. चला असे सर्व आता आम्ही रेडी करतो आणि मग तुम्हाला आता पटकन दाखवतो. बरोबर ना. नाही, ते काय? चला सर्व बघा एक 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 घेऊन चाललेत आमचे लेडीज. त्यातलाच झाला या. ओके. एक एक बरोबर. एक चादर अशी गेली. उषा इकडे उशी गेली. एक मम्मी तिथे उशी ठेवते. एक चादर ही आतमध्ये आहे ना. मम्मी ही अशी चादर इकडे गेली आणि आपण अशी ओपन करून ठेवली. जरा कशी सुरुवातीचे आहेत पण नवीन आहेत एकदम आहे ना. ओके. हा तर आहेत ना सर्व. इकडे एक बेड. ज्यांना जॉईंट बेड हवा तर इकडे जॉईन करता मग डबल बेडशीट घालायला इकडे. बरोबर. हो. जॉईंट पाहिजे तर जॉईंट करायचं.
राहतात काय द्या हे बेड कोणाला जॉईंट पाहिजे 2 माणसं झोपणार एकत्र असतील ना हा तर हे हा जॉईंट एकत्र करायचे मिळवायचा हा जॅम झाला झाला ते दोन झालं आदमी स्वतः आहे आता 2 आदमी स्वतः आहे ना हा. आता इकडे आपल्याला पडदे लावायचे चला पडदे लावायचे पडदे लावूया आपण आणि मेन आपल्या विंडोला सुद्धा पडदे लावायचे तिथे तर आता बघा मी बाहेरच्या साईडला आलो आहे आणि किती सुंदर दिसतंय बघा वा वा एकदम छान वाटतंय पण आमच्या हिशोबाने अजून 2 पडदे आपल्याला लागणार आहेत एकदम छान आणि सुंदर वाटतं बाहेरून मस्त वाटतंय आजी बघा कसं वाटतं तुम्हाला एकदम छान हां पाणी आहे का त्याच्यात खाली ठेवूया ना पडायचं ना ते या तुम्ही या हे बघा कसं वाटतं बाहेरून सुंदर छान एकदम असून दे मस्त वाटतं इकडून जय सद्गुरुनाथ जय सद्गुरुनाथ चला आणि आतून बघू शकता तुम्ही 4 पडदे आणले होते ना ते फॅनचा जर आवाज येईल हे आम्ही सर्व व्हाईट लाईट लावलेले आहेत अजून 2 पडदे आम्ही ॲड करणार आहेत एक म्हणजे कसे झालर व्यवस्थित दिसेल ना प्लेटी मस्त दिसतील हे जरा पातळ झालीत आहे हो तरी बाहेरून बघूया कसं वाटतंय हे बाहेरून दिसतंय का एकदम हॉटेल कसे असतात 5 स्टार हॉटेल मस्त वाटतं बघ 5 स्टार हॉटेल सारखे वाटतात ना आणि अजून आपण म्हटलं ना काय दरवाजा उघडा ठेवला होता काकीने काकी गेली ना आम्ही कधी उघडा ठेवला तर ती असं आली नाही पाहिजे ती मग जा बाबू खाली जा खाली जा खाली जा खाली जा जा खाली खाली जा जा खाली जा खाली जा पाहिली चल खाली येईल मग थोड्या वेळाने नाही पण खरं याचा लुक एकदम 5 स्टार हॉटेल सारखा आला आम्ही पडद्यामुळे लुक अजून वाढला नाही हा मस्त झाला ते म्हणजे कलर एकदम भारी त्याला- दिसतोय ना तो हो म्हणजे मॅच झाले मॅच झाली हा, आणि सर्व एक्स्ट्रा आहे बघ आजी काय बरोबर काय बोलताय हे म्हणजे माझ्या नातवाचे जे काय मंदिर केलं ना ते दिसतंय ते छान असे गुलजार अच्छा हा छान गुलजार एकदम अजून एक पडला पाहिजे होय आणणार आहे आणणार आहे माझ्या आईचं लय भारी वाटते. असं वाटतं नाव ते खेडे नमन केले नाही काय नमन खेळे ना काय पडदे लावतात मस्त वाटतं एकदम होय काय लुक बघ त्याला अजून लुक आला एक वेगळा मस्त बरोबर ना छान आता आपल्याला खिडक्यांना पण पडदे लावायचे आहेत त्याला लावून घेऊया पटकन चल चल चला हे असे बघा सर्व प्लास्टिक उरतात ना कितीतरी हाताने करतोय आम्ही चला आजीला बोलवलेला आज आजीला म्हटलं पहिला घर बघू दे हे कसे जराशे कलर चेंज आहेत पण चांगले वाटतात चांगले आहेत. असतात. इथे बघा ह्याला आम्ही मेन फेसिंग बाहेर दिलेली आहे आणि विंडोला मेन फेसिंग आतमध्ये घेतलेली आहे बरोबर ना विंडो काय एवढं बाहेरून दिसत नाहीत आतून छान वाटतात म्हणून आतून फेसिंग आहे आणि बाहेरून तुम्हाला बघायचे असतील कशी दिसतात बंद खिडकीवरती तर काही नाही दिसत खिडकीतून नाही दिसत काय म्हणून त्याची फेसिंग आतमध्ये असली पाहिजे तर इथे बघा पडदे लावायचा कार्यक्रम झालेला इथे आणि इथे लावलेला आहे आता ही आपली नॉर्मल लाईट आहे जी सर्व घरी असते आता आम्ही वॉर्म लाईट लावतोय बघा वॉर्म लाईटसाठी पहिला आपण हा पण चेंज करूया वॉर्म लाईटवर लाईट चेंज झाली ना हा 2 in 1 आहे वॉर्म प्लस व्हाईट आहे हा फुल वॉर्म आहे ठीक आहे आता आपण ट्यूबलाईट चेंज करूया वॉर्म करूया ही बघ ठीक आहे आता तिकडची चेंज करतो म्हणजे ते लुक पण चेंज होतो बघा आता पाठी ही लाईट पण मी चेंज करतोय आता हा झाला फुल आपला वॉर्म लाईट हे कसं वाटतं आता घर परत वेगळं वाटतं ना काहीतरी आता आणि आतमध्ये आल्यासारखं कसं वाटतंय कुठे आल्यासारखी आपण समजा कुठे टूरला बाहेर आता बघा आम्ही एवढे दिवस आम्ही व्लॉगर आहेत आम्ही इकडे तिकडे फिरतो सर्वीकडे फिरतो पण इकडचंही एक ॲम्बियन्स ना एक वेगळी फिलिंग देते एक
बोलतात ना असं इकडून वाटणार नाही की आपण बाहेर गावी आहे. आमचा बंगला पण बाहेर गावी आहे एकदम हवेशीर. हा वाला ना. हा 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 बंगला बांधीला वरच्या वरी, हवा डोंगरी बंगला बांधीला वरच्या वरी, त्याला चित्र काढिले पोपट चिमणी मोर ग. अरे वा. आता जरा विसरायला होतं पण बरोबर बोलले. अजून एक कामं राहिली आहेत, हे जे पण प्लास्टिक काढायचं आपल्याला. डोरचे प्लास्टिक. डोरचे प्लास्टिक आहे. आधी काय म्हणत बोलले मी? बघा बाहेरून कसं दिसतं वाटतंय. हवा डोंगरी बंगला बांधीला वरच्या वरी, अरे वा. वाडकेश्वरी हवा डोंगरी बंगला बांधीला वरच्या वरी, त्या बंगल्याला चित्र काढीला पोपट चिमणी मोर हो, त्या बंगल्याला चित्र काढीला पोपट चिमणी मोर ग. हवा डोंगरी वालकेश्वरी बंगला बांधीला वरच्या वरी, बंगला बांधीला वरच्या वरी. मस्त. क्लॅप क्लॅप सर्व बघणाऱ्यांनी क्लॅप करा. चित्र कलर काढीला पिवला हिरवा लाल ग, त्या बंगल्याला कलर काढीला हिरवा पिवला लाल ग. वाडकेश्वरी हवा डोंगरी बंगला बांधीला वरच्या वरी. ते बघा या खिडकीला आम्ही पडदे नाही लावलेत. समजा इन फ्युचरमध्ये कधी किचन अपडेट करायला झाला तर, पण ह्या आता तुम्ही काय सेक्शनला बघा कसं मस्त वाटतंय. सुंदरच झालं. बरोबर ना. मस्त झालं. ह्याचा लुक ह्या साईडून बघा. आता दोन्ही तुम्हाला ना कॅमेरा टर्न करून पण दाखवतो. ह्याचा लुक बघा कसं दिसतोय आपल्या नॉर्मल लाईट्सवर, आणि वॉर्म लाईटचा लुक बघा कसं वाटतंय. गोरी गोरी पान फुलासारखी छान, एकदम छान छान ना. छान. एकदम आता रेडी झालेलं आहे. मला गुलाबाचे फूल आवडते. काय ते बेलाचे पान शंकराला माझ्या महादेवाच्या माझ्या आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान. उजेड बोलत होते ना मावशी. हा फुल आहे, फुल आहे, भरपूर आहे. उशीर नाही. हे बघ हे काय ते विचार राहणार नाही त्याच्यात. आणि एक गोष्ट आहे मम्मी की पडदा साईड करूनच ओपन करायला लागणार ते. तर हा लुक तुम्हाला कसं वाटतं आम्हाला नक्कीच सांगा. थोडं काम केलं, जेवढं अपडेट करू तेवढं कमीच आहे, पण आम्ही ट्राय करतो की सर्व एकदम व्यवस्थित दाखवायचं, व्यवस्थित करायचं. हे सर्व बेंचेस सर्व लावायचेत, आपले सेंटर टेबल पण सर्व लावायचेत, आणि लुक बघा कसं दिसतं, एक एक करून अपग्रेड होतोय. तर हे कसं वाटलं आम्हाला नक्कीच सांगा. बरोबर मम्मी.